ಹೂವಾಗುವ ಆಸೆ ದೇವ ಹೂವಾಗುವ ಆಸೆ ದೇವ ವೆಂಕಟರಮಣನ ಚರಣಾರವಿಂದದಿ ವೆಂಕಟರಮಣನ ಚರಣಾರವಿಂದದಿ ದೇವಗೆ ಅರ್ಪಿಸುವ ಪ್ರೀತಿಯ ಹೂಮಾಲೆಯ ಪರಿಮಳವಾಗುವ ಆಸೆ ದೇವ ಪರಿಮಳವಾಗುವ ಆಸೆ ಆ ದೇವಗೆ ಅರ್ಪಿಸುವ ಪ್ರೀತಿಯ ಹೂಮಾಲೆಯ ಪರಿಮಳವಾಗುವ ಆಸೆ ದೇವ ಪರಿಮಳವಾಗುವ ಆಸೆ ಆ ದೇವಗೆ ಅರ್ಪಿಸುವ ಪ್ರೀತಿಯ ಹೂಮಾಲೆಯ ಪರಿಮಳವಾಗುವ ಆಸೆ ಯಾವುದಾಗದಿದ್ದರೂ ಕಡೆ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಯಾವುದಾಗದಿದ್ದರೂ ಕಡೆ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಮೊಗ್ಗಾಗುವ ಆಸೆ ದೇವ ಮೊಗ್ಗಾಗುವ ಆಸೆ ದೇವ ವೆಂಕಟರಮಣನ ಚರಣಾರವಿಂದದಿ ವೆಂಕಟರಮಣನ ಅರ್ಚಕರು ಮಾಡುವ ಅಭಿಷೇಕದಲ್ಲಿ ನೀರಾಗುವ ಆಸೆ ಪನ್ನೀರಾಗುವ ಆಸೆ ಆ ಅರ್ಚಕರು ಮಾಡುವ ಅಭಿಷೇಕದಲ್ಲಿ ನೀರಾಗುವ ಆಸೆ ಪನ್ನೀರಾಗುವ ಆಸೆ ಯಾವುದಾಗದಿದ್ದರೂ ಕಡೆ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಯಾವುದಾಗದಿದ್ದರೂ ಕಡೆ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಗಂಧವಾಗುವ ಆಸೆ ಶ್ರೀಗಂಧವಾಗುವ ಆಸೆ ದೇವ ವೆಂಕಟರಮಣನ ಚರಣಾರವಿಂದದಿ ವೆಂಕಟರಮಣನ ಚರಣಾರವಿಂದದಿ ಹೂವಾಗುವ ಆಸೆ ದೇವ ಹೂವಾಗುವ ಆಸೆ ಮೊಗ್ಗಾಗುವ ಆಸೆ ಗಂಧವಾಗುವ ಆಸೆ दुकान के अंदर मत समझ
ಧ್ಯಾನದೊಳಿರಲು ಮಿಕ್ಕ ಹೀನ ಮಾನವರಿಂದ ಏನಾಗಬಹುದಯ್ಯ ನಿನ್ನ ಧ್ಯಾನದೊಳಿರಲು ಮಿಕ್ಕ ಹೀನ ಮಾನವರಿಂದ ಏನಾಗಬಹುದಯ್ಯ ನಿನ್ನ ಧ್ಯಾನದೊಳಿರಲು ಮತ್ಸರಿಸುವರೆಲ್ಲ ಕೂಡಿ ಮಾಡುವರೇನು ಮತ್ಸರಿಸುವರೆಲ್ಲ ಕೂಡಿ ಮಾಡುವರೇನು ಅಚ್ಯುತ ನಿನದೊಂದು ದಯವಿರಲು ದೇವ ಅಚ್ಯುತ ನಿನದೊಂದು ದಯವಿರಲು ದೇವ ವಾತ್ಸಲ್ಯ ಬಿಡದಿರು ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ದೇವ ವಾತ್ಸಲ್ಯ ಬಿಡದಿರು ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ದೇವ ಕಿಚ್ಚಿಗೆ ಇರುವೆ ಮುತ್ತುವುದೇ ಬೆಳೆಲೋ ರಂಗನ ನಿನ್ನ ಧ್ಯಾನದೊಳಿರಲು ಮಿಕ್ಕ ಹೀನ ಮಾನವರಿಂದ ಏನಾಗಬಹುದಯ್ಯ ನಿನ್ನ ಧ್ಯಾನದೊಳಿರಲು ದಾರಿಲಿ ಕುದುರೆ ವೈಯಾರದಿ ಕುಣಿಯಲು ತುಳು ರವಿಯ ಮೇಲೆ ಮುಸುಕುವುದೇ ದೇವ ತಾಳಿದವರಿಗೆ ವಿರುದ್ಧ ಲೋಕದೊಳುಂಟೆ ತಾಳಿದವರಿಗೆ ವಿರುದ್ಧ ಲೋಕದೊಳುಂಟೆ ಗಾಳಿಗೆ ಗಿರಿಯು ಅಲ್ಲಾಡಬಹುದೇ ದೇವ ಗಾಳಿಗೆ ಗಿರಿಯು ಅಲ್ಲಾಡಬಹುದೇ ದೇವ ನಿನ್ನ ಧ್ಯಾನದೊಳಿರಲು ಮಿಕ್ಕ ಹೀನ ಮಾನವರಿಂದ ಏನಾಗಬಹುದಯ್ಯ ನಿನ್ನ ಧ್ಯಾನದೊಳಿರಲು ಕನ್ನಡಿಯೊಳಗಿನ ಗಂಟು ಕಂಡು ಕಳ್ಳ ಕನ್ನಡಿಯೊಳಗಿನ ಗಂಟು ಕಂಡು ಕಳ್ಳ ಕನ್ನವಿಕ್ಕಲು ಅವನ ವಶವಾಗುವುದೇ ದೇವ ಕನ್ನವಿಕ್ಕಲು ಅವನ ವಶವಾಗುವುದೇ ದೇವ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ದೇವ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ದೇವ ನೀಯನ್ನ ಸಲಹಯ್ಯ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ದೇವ
ಥಳಿಸುವ ಗುರುಗುಂಜಿಯ ಮಾಲೆ ಕಳದೆ ಪಿಡಿದಾಳೆಂದಯ ಕಾಲ ಹರಿಯ ನಾಮನೆ ನಿನ್ನ ಪಾಡಿ ಹರ ಕಂದಾನಿ ಯಾರ ನಿದಾನಿ ಯಾರ
रात्रि पूजा एकादशी एक सेवे नहीं है मुकारी रात्रि पूजा एकादशी मुखासरा एक सेवे मुकारी रात्रि पूजा एकादशी मुखासरा
ವೇದವ್ಯಾಸ ಬದರಿವಾಸ ವರದೇಶನೆ ಮಧ್ವರುತ್ಕಮಲವಾಸ ವಿಮಲೇಶನೆ ವಿಮಲೇಶನೆ ವೇದವ್ಯಾಸ ಬದರಿವಾಸ ವರದೇಶನೆ ಮಧ್ವರುತ್ಕಮಲವಾಸ ವಿಮಲೇಶನೆ ವಿಮಲೇಶನೆ अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने ವೇದವ್ಯಾಸ ಬದರಿವಾಸ ವರದೇಶನೆ ಮಧ್ವ ಹೃತ್ಕಮಲವಾಸ ವಿಮಲೇಶನೆ ವಿಮಲೇಶನೆ परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पवन परमात्मने परब्रह्म परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पावन परमात्मने वेदव्यास वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने कमलेशने आदिमूल अजपिता अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने श्रीश श्रीनिवास वेंकटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने श्रीद श्रीश श्रीनिवास वेंकटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने
विमलेशने वेदव्यास बदरिवास वेदव्यास वेदव्यास बदरिवास वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्व हृत्कमलवास विमलेशने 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 वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति सुधीन्द्रतीर्थ हृदय प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీ మఠ సంస్థాన శ్రీ అతివరు కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీ మఠ సంస్థాన శ్రీ అతివరు శాంతదయానిధి वेद विशारदु शान्तदयानिधि वेद विशारदु लोक कल्याण कारण श्री हरि गुरु वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया हरि प्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तु भव पाप परिहार भागीरथी तु भव पाप परिहार हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार हरिप्रिया भूवैकुण्ठ
हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तु भव पाप परिहार भागीरथी तु भव पाप परिहार मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन दर्शन भाग्य दर्शन भाग्य दर्शन भाग्य अंगेले जीवन धन्य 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 वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया ज्ञाननिधि प्रसन्न मूर्ति ज्ञाननिधि प्रसन्न मूर्ति सुधीन्द्र तीर्थ हृदय प्रिया वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद व्यास प्रिया वेद व्यास प्रिया वेद व्यास व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय मंगलनगरी मायापुरी मंगलनगरी मायापुरी संग शिष्यांक घेऊन चारी संग शिष्यांक घेऊन चारी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला हरी गंगा तीरारी बसला श्री हरी गंगा तीरारी बसला वेद व्यास हरी गंगा तीरारी बसला मंगल नगरी मायापुरी मंगल नगरी मायापुरी संग शिष्यांक घेऊन चारी संग शिष्यांक घेऊन चारी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला
श्रीहरे गंगा तीरारे बसला वेद व्यास गंगा तीरारे बसला व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय निहारिका शणै आणि सुनिधी शणै. क्विज सीनियर कॅटेगरी थर्ड प्राइज दिवाकर आणि संतोष प्रभू. सेकंड प्राइज प्रीति शानबाग. सेकंड प्राइज प्रीति शानबाग. फर्स्ट प्राइज नागराज किणी आणि निलिमा शणै. तू सर्टिफिकेट दो रंगा राब रे तू काही काही क्विज कार्यक्रमाचे विनर्सांकांनी प्राइज दिले जाल्ले आसा. आता बॅडमिंटन आणि टी कॉम्पिटिशन केल्लेले आशिल्ले. 18th सॅटर्डे हे कार्यक्रम चल्लेले आशिल्ले. एकले कॅटेगरी वायज नाव आपयता तांणी येवंक घेनो प्रसाद घेवका म्हण घेनो निमगूंक घेता. ओके. बॅडमिंटन विनर्स 6 to 12 years एज सिंगल्स ग्रुपांतू सेकंड प्लेस आर्यन पै. फर्स्ट प्लेस सूरज शणै. डबल्स अंतू फर्स्ट प्लेस सूरज शणै आर्यन पै. ಬ್ಯಾಡ್ಮಿಂಟನ್ 12 to 20 years ಸಿಂಗಲ್ಸ್ ಅಂತೂ ಸೆಕೆಂಡ್ ಪ್ಲೇಸ್ ಪ್ರಭಾಕರ್ ಪೈ. ಫಸ್ಟ್ ಪ್ಲೇಸ್ ಅನಂತ್ ನಾಯಕ್. ಟ್ವೆಲ್ ಟು 20 years ಡಬಲ್ಸ್ ಅಂತೂ ಸೆಕೆಂಡ್ ಪ್ಲೇಸ್ ಶರತ್ ಕಾಮತ್ ಸೂರಜ್ ಶಣೈ. फर्स्ट प्लेस प्रभाकर पै एंड श्री विष्णु भट्ट. बैडमिंटन 20 to 40 years सिंगल्स अंतू
ಫಸ್ಟ್ ಪ್ಲೇಸ್ ನಿಖಿಲ್ ಶಾನ್ಬಾಗ್. ಸೆಕೆಂಡ್ ನಾ ಕೊನೆ सेकंड की फर्स्ट हाफ होगा ना, अच्छा सीधा फर्स्ट हाफ बैडमिंटन 20 to 40 years डबल्स अंतु सेकंड प्लेस कार्तिक कारांत एंड विनायक. बैडमिंटन 20 to 40 years डबल्स अंतु फर्स्ट प्लेस निखिल शानबाग एंड आदर्श. फोर्टी इयर्स प्लस सिंगल्स अखिलेश कामत विनायक शानबाग दोघं जण इकडे गुरुप्रसाद भट दिनेश शणे विनायक शानबाग आदित्य भंडारकर. नहीं सिंगल्स फर्स्ट आदर्श निखिल शानबाग बच्चे बच्चे बैडमिंटन 40 प्लस इयर्स सिंगल्स अंतु सेकेंड प्लेस अखिलेश कामत. फर्स्ट प्लेस विनायक शानबाग. प्रसाद घेऊन स्वामेले लेफ्ट राइट हँड साइडार वचका म्हणून विनंती. बैडमिंटन 40 प्लस इयर्स डबल्स अंतु सेकेंड प्लेस गुरुप्रसाद भट एंड दिनेश शणे. विनायक शानबाग नेक्स्ट लेडीज दिशा शानबाग आरुषी पेट विनायक शानबाग आदित्य भंडारकर सेकंड दिशा शानबाग आरुषी पेट समज त्यांचं मी प्रभूषण. फर्स्ट प्लेस विनायक शानबाग एंड आदित्य भंडारकर. लेडीಸ್ ಅಲ್ಲೇ ಬ್ಯಾಡ್ಮಿಂಟನ್ ಅಂತೂ ಅಂಡರ್ 15 ಅಂತೂ ಸೆಕೆಂಡ್ ಪ್ಲೇಸ್ ದಿಶಾ ಶಾನ್ಬಾಗ್. ಹಂಗೆ ನಿಮಗೆ ಫಸ್ಟ್ ಪ್ಲೇಸ್ ಆರುಷಿ ಪೈ. ಲೇಡೀಸ್ ಬ್ಯಾಡ್ಮಿಂಟನ್ 15 to 25 ಇಯರ್ಸ್ ಸಿಂಗಲ್ಸ್ ಅಂತೂ सेकेंड प्लेस पंचमी प्रभु. फर्स्ट प्लेस ईशान्वी पै. लेडीस 15 to 25 डबल्स अंतु सेकेंड प्लेस वैष्णवी पै एंड निहारिका शणे. फर्स्ट प्लेस ईशान्वी पै एंड संजना शणै. लेडीಸ್ ಬ್ಯಾಡ್ಮಿಂಟನ್ 25 ಇಯರ್ಸ್ ಆ್ಯಂಡ್ ಅಬವ್ ಸಿಂಗಲ್ಸ್ ಅಂತೂ ಸೆಕೆಂಡ್ ಪ್ಲೇಸ್ ರಕ್ಷಿತಾ ಕಾರಂತ್. ಫಸ್ಟ್ ಪ್ಲೇಸ್ ಅರ್ಚನಾ ಪೈ.
Ladies badminton 25 years and above doubles. Second place Archana Pai and Vandita Nayak. First place Sudha Nayak and Rakshita Karant. Table tennis ಹೇಗೆ ಮಂತು 6 to 12 years singles ಅಂತೂ ಸೆಕೆಂಡ್ ಪ್ಲೇಸ್ ಜಯಂತ್ ಭಟ್. ಫಸ್ಟ್ ಪ್ಲೇಸ್ ಅದ್ವೈತ್ ಕಿಣಿ. ಸಿಕ್ಸ್ ಟು 12 years ಡಬಲ್ಸ್ ಅಂತೂ ಸೆಕೆಂಡ್ ಪ್ಲೇಸ್ ಸಿದ್ಧಾರ್ಥ್ ಪೈ and Advait Kini. Siddharth Pai, Advait Kini. 6 to 12 years doubles antu first place Suraj Shanai, Jayant Bhatt. Next singles. 12 to 20 years singles ಅಂತೂ ಸೆಕೆಂಡ್ ಪ್ಲೇಸ್ ಪ್ರಭಾಕರ್ ಪೈ. ಫಸ್ಟ್ ಪ್ಲೇಸ್ ಅಂಕುಶ್ ಬಾಳಿಗ. Table tennis 20 to 40 years singles ಅಂತೂ ಸೆಕೆಂಡ್ ಪ್ಲೇಸ್ ಆಕಾಶ್ ಶಣೈ. ಫಸ್ಟ್ ಪ್ಲೇಸ್ ಅನಿರುದ್ಧ್ ಕಾಮತ್. ಅನಿರುದ್ಧ್ ಕಾಮತ್ 20 to 40 years ಡಬಲ್ಸ್ ಅಂತೂ ಕೊನೆಯ 20 to 40 years doubles antu second place Amit G Pai Aditya Bhatt. First place Akash Shanai Radhesha Madiga. Table tennis 40 years and above 40 years and above singles second place Raghuveer Bhatt. First place Abhilash Baliga. Table tennis 40 years above doubles Vitto Bhatt and Ravi Shankar Kamath second place. First place Abhilash Baliga and Jagannath Bilgi. Doubles winger singles winger. Table tennis 60 years and above second place Ravi Shankar Kamath. First place Vitto Bhatt. Ladies table tennis game under 15 years singles second place Varnika Shanai. First place Sanvi Pai.
Ladies, table tennis, 15 to 25 years, singles, second place, Tejaswini Prabhu. First place, Shanteri Kini. Ladies, table tennis, 15 to 25 years, doubles Antu. Second place, Panchami Prabhu and Tejaswini Prabhu. First place, Shivani Shanai and Shanteri Kini. Ladies, 25 years and above. Second place, Ashwini Kamath. First place, Nabha Pai. Ladies, table tennis, 25 years and above. Doubles, second place, Nabha Pai and Prabhavati Bhatt. First place, Akshata Kamath and Ashwini Kamath. Boys 6 to 12 participation certificate at winner certificate दिलेला सर participation आका टिक मारला कोण आयलाइन म्हणते मारता गेला पेन्सिल आणून पेन टिक मारला पेन टिक मारला पुरा आयलाइन पेन्सिल आणून गेला पेन्सिल आणून बेबी पेन्सिल participation certificate gives boys 6 to 12 years Adyant Prabhu, Abhay Arun Rao, Abhinav Bhatt, Aditya Shanbag, Anirudh Bhatt, Chinmay Kamath, Gajanan Shanai, Kirtan J. Nayak, Shukanand Arpai, Siddharth Bhandarkar, Suyog Prabhu. Boys age group 12 to 20 years Abhay Bhandarkar, Chirag JH, Harshit Pai, Janardhan R. Nayak, Pratik Baliga, Pritam Ajit Nayak, Rohan Kini, Shreyas S. Nayak, Amog Pai. Shreyas Nayak. Motor kemar. Maklum naam sang dilah naam sang. Padahal berita padahal musuh musuh. Participant.
2240 अशोक प्रभू कोणी एक सांगा मग सांगता मागेला ह्यांचं मात्र गोपाल कृष्ण पै गिरीधर शणै बाणेश शणै अविनाश कामत जगन्नाथ एस बिलगी जनार्दन शणै अविनाश कामत नहीं रहा अविनाश नायक तो जयचंद्र शणै किरण डी गडियार मंजुनाथ शानबाग मुरलीधर शानबाग नित्यानंद भट्ट नित्यानंद भट्ट प्रभाकर पै प्रदीप प्रभु प्रकाश किणी प्रशांत भट्ट राधेश्याम अडिगा प्रभाकर पै प्रभाकर किणी श्रीकांत भट्ट रविशा किणी श्रीकांत भट्ट प्रदीप पै वरुण नायक रत्नाकरा किणी नवनीत एस कामत रत्नाकर किणी नवनीत एस कामत प्रीतम अजित नायक संदीप भंडारी सिद्धार्थ कामत रोहित वी कामत विनय शणै श्रीधर भट्ट के अमोघ पै महेश किणी नागेश प्रभु रामनाथ वी पै रामनाथ वी पै गिरिधर शणै अशोक प्रभु प्रसाद शणै डॉक्टर जगदीश भंडारकर विघ्नेश पै मंजुनाथ जी पडियार के अनुज प्रभु प्रभाकर किणी
अरविंद कामत, सचिन कामत, प्रसाद PR, रामनाथ पै, रत्नाकर शणै, रविशंकर शणै, रोहित नायक, SR प्रभु, संदेश शणै, संगीत किणी, संतोष पै, सर्वोत्तम पै, सतीश शणै, सुधीर कामत, सुनील पै, सुरेंद्र शणै, उदय नायक, वसंत शणै, वेंकटेश पडियार, विद्यारण्य कामत, विक्रम के राव, विनोद पै, लेडीज पार्टिसिपेशन सर्टिफिकेट लेडीज 25 years and above, अक्षता सी नायक, अक्षता कामत, मधुरा पै, आशा कामत, भाग्यलक्ष्मी पै, भव्या शणै, भव्या शणै, दीपाजी भट्ट, दीपा V भट्ट, कीर्तना पै, निवेदिता कामत, प्रभावती भट्ट, प्रीति बालिगा, राधिका शानबाग, सीमा नरसिंह शणै, शांतला शानबाग, शिल्पा नायक, स्मिता पै, स्वाति R शणै, तेजश्री शणै, साक्षी पै, गर्ल्स 15 to 20 years अंतु कीर्ति S नायक, विद्या कामत, गर्ल्स अंडर 15 प्रज्ञा शणै, आद्विका किणी, विभा V शणै, रिद्धि कामत, दिया भंडारकर, सानवी पै, अनिता शणै, आद्विका किणी, रिद्धि कामत, सुजाता शानबाग,
रचना शणै के वर्णिका वसंत शणै वैशाली शानबाग सुनीता प्रभु सावित्री ए नायक नंदिनी शणै अश्विनी कामत अर्चना प्रभु अर्चना प्रभु अर्चना प्रभु आणि कोण अर्चना प्रभु ते घेऊन पेटले हे काही लागतं की विद्यारण्य कामत नाव कसं शेखर शणै समित शणै रोहन प्रभु रामनाथ ए भट्ट अमय नायक अनंतेश नायक अनिश कामत अनिश कामत अंश अनिश कामत अंश प्रभु आदि शणै अद्वै नायक कश्यपा वी कामत वच ರತ್ನಾಕರಣ ಮಕ್ಷ ತಕಾಯಿ ಎತ್ತಲ್ ದಿಸ್ತಾನ ನಂದು ಮಕ್ಷ ಅದ ತಕ್ಕೆ ಎತ್ತಲ್ ದಿಸ್ತಾನ ಅಮೃತ ಮಕ್ಷ ಅವರೇ कश्यपा वी कामत रेवंत राव तनय पै दल दल प्रणव जी भट्ट हे 5 महिन्यांतू हांगा स्वाम्याल सेवा केलेली तसले वॉलंटियर्सान येवन एककल्यान येवन स्वाम्या लागीं एक प्रसाद घेवका कोण तांणी आलोचन कोरका पण 5 महिन्यांतू 1 महिनो पुढे तांणी हांगा काम केलेल्यान मात्र येवन प्रसाद घेवका म्हूण सांगल्याक निमगून घेताचे दयकोरून एक लायन आरे याची
बाहेर दाखवून येऊन एक लाईन करून याची, दही करून एक शिस्त पालन करायची. प्रसाद जत्तरी मागीर फोटो काडूस पुराय जनान ग्रुप जावन रब्बून फोटो काडका.
फोटो काडच्याक बेंगलोर काशीमठ वेवस्थापक समितीच्या कोण सदस्यस्की दैकोर मुखार येवका आनी बाकीच्यान पुराय जाणांक मागशे राबुका एक ग्रूप करून फोटो करचे आसा सुरवेरी कमिटीचे दैकोर मुखार येया तदनंतर ऑफिसांत कोण काम केलां की तांणी ऑफिसाचे ओट्टू राबून एक फोटो काडा ताजे नेक्स्ट हांगा स्वाम्यालागी प्रसादाच्यानी सेव केलेल्यान एक राबून एक ग्रूप फोटो काडका तदनंतर किचनाच्यान तशींची स्टोराच्यान तशी विविध हाजेर राबून तुमी फोटो काडून घेवका म्हूण सांगून नेमून घेता. बरें हेल्प इधर आया ऑफिसात काम केलेलं आहे दैकोर मुखार या रमेश प्रभू सुरेश नेक्स्ट स्टोर्स किचन
एक मंत्राक्ष देवाला रंगा बोलून सेवा केलं तसं काय तुम्ही कसं आता व्हॉलंटियर्सांना इथे वेळ प्रसाद आणतो ग्रुप राखून या प्रसाद फोटो काढण्यात येईल जय करून 2 ग्रुप राबायचे आणि इथे वेळा त्यांचे ग्रुप आणून मी हेडलाईन अशी व्हॉलंटियर काम केलेलं आहे बायलमेंट वगैरे करूया आता यांच्या दिवसाचा नेक्स्ट ग्रुप आणतो रिसेप्शन कमिटीच्या वेळेस होता राम दोघरी रिसेप्शन कमिटी पैसे पुढे व्हॉलंटियर्स केल्याला कशाला म्हणाले सकल वचन तुमच्याला काम करा नेक्स्ट रिसेप्शन कमिटी त्यानंतर एक वेळ व्हॉलंटियर्स पैसे नेक्स्ट केला रिसेप्शन कमिटी फूल घालतील बायलमनच्या राबायला नाही फूल घालतील बायलमनच्या फोटो फ्रेम आहे त्याच्यापेक्षा दूर पक्ष या लवकर का मैं रावे फास्ट करता आता दरम्यान व्हॉलंटियर्स कोणासाठी त्यांनी कोण एक वेळा फोटो पैसा दिली त्यांनी पैसा आणि बाकीच्या पूर्ण स्टेज खाली करून या इथं म्हणाले पूर्ण जण बायलमनच्या हृदय काय केलं मस्त जण असायची तशी त्यांनी रन हेल्प केलं तसं मस्त जण बायलमनच्या केली बाकी पूर्ण जण साईड आहे ಬಾಲವರನ್ನ ಊರಾಗ ಚೆರಳು ಚೆರಳು ಊರಾಗ तळी सकाळी रात्री येऊन गावामुखारी स्तोत्र पठण केलेलं आहे आणि वैदिक आंध्र होता मागच्या वेळकर नशी दैवत प्रणिजय मागच्या स्तोत्र पठण केल्याचं सर्वाय मनुष्य आणि वैदिक बैशा मध्ये 2 बैशा
एक मिनट जला दर कोण उघड्या जनताला मनशात बाहेर येऊ का रांदे काय कट केलेलं बाई मनशा आणि किचन हेल्प केलं तसं बाई मनशा व्हॉलंटियर्स उघड्या जणांना बैठता है आता सकाळी संध्या देवामुखारी स्तोत्र पठण केल्याने तशीच वैदिकांनी कोणाचे पेटू नका ग्रुपाक ह्याचो पर्सनेज एकली माय दरेक स्तोत्र मंडळ पुढे जाऊन कार्य बडवाम भजन यांच्या भजन नहीं मात्र आवश्यक तब बैशा बैशा बच्चा तो तुमका केला तुम्ही त्यांचे फोटो बनायचे कोणी व्हॉलंटियर सरकारी आणि एवढा फोटो एक एक त्यांचे ग्रुप नसतील सर मात्र ना
next sports association. एक मिनट GSB Sports Association. अशा ते मागची रबील सेंटर अब्बा स्पोर्ट्स ऑर्गनाइज केलेला आहे आणि पुढे जणांना एक बोलतो. मागची रब्बा स्पोर्ट्स असोसिएशन आणि स्पोर्ट्स आयोजन केलेलं आहे. हां तुम्ही द्याल ना बघा फंक्शन स्पोर्ट्स ಅಲ್ಲ ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಅಲ್ಲ ಕಡೆ ಇಲ್ಲಿ ಕೇಳಲ್ಲ ಹಾಂ ಕೇಳಲ್ಲ ಅದಲ್ಲ कॉल मिळणार मिळाला काल मिळावा ना मिळावा कॉल मिळू अवश्य घे एक लाइन करा पड़ा एक लाइन करा